आजची रेसिपी आहे बटाट्याचा रस्सा। त्यासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे तासून त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत। बटाट्याच्या या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या आहेत। एक मोठा कांदा बारीक चिरून, एक मोठी वाटी भाजलेलं खोबरं भाजून थंड झाल्यावर त्यात 1 पेला पाणी घालून बारीक वाटून घेतलेलं आहे। याप्रमाणे खोबऱ्याची पेस्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर इथं मी आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे। 2 चमचे पेस्ट मी यात घालणार आहे। यामुळे रस्स्याला फार छान चव येते। तुम्हाला आवडत असल्यास ही पेस्ट वापरू शकता, नाही वापरली तरी चालेल। 2 छोटे चमचे गरम मसाला पावडर घेतलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद, तसेच वरून घालण्यासाठी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे। चवीप्रमाणे मीठ घेतलंय, 3 मोठे चमचे तेल आणि पाणी। रस्सा बनवायला सुरुवात करूया। भांड हाय फ्लेमवर गरम करून त्यात तेल घालायचे आहे। तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये कांदा घालणार आहे। कांदा मऊ होई तोपर्यंत म्हणजे साधारण 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवर परतून व्यवस्थित शिजवून घ्या। कांदा व्यवस्थित परतून शिजवून घेतलेला आहे। आता यात आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे आणि 30 सेकंद कांद्यावर परतून घ्यायची आहे। गॅसचा फ्लेम बारीक करून ही पेस्ट परतून घ्या, त्यामुळे त्याचा कच्चा वास निघून जाईल। आता यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाला पावडर घालायची आहे आणि पुन्हा 30 सेकंद लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहे। आता यात बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत। पुन्हा एकदा जरासं परतून घ्या। आता यात 1 पेला पाणी घाला। पुन्हा एकदा ढवळून घ्या। गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि झाकण ठेवून शिजू द्या। 5 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम लो करून झाकण उघडा आणि यामध्ये भाजलेल्या खोबऱ्याचं वाटप घाला। एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि यात आवश्यकतेनुसार 1 किंवा 2 पेला पाणी घालायचं आहे। तुम्हाला रस्सा जेवढा पातळ हवा असेल त्याप्रमाणे पाणी घाला। आता यात चवीप्रमाणे मीठ घाला आणि रस्स्याला चांगली उकळी येऊ द्या। खोबरं शिजेपर्यंत म्हणजे साधारण 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर आपण रस्सा शिजू देणार आहोत। 4 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम लो करा, झाकण उघडा। आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि 30 सेकंद जरासं शिजू द्या। गरम गरम रस्सा फुलक्यांसोबत सर्व करा।